मज़ा आया। जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, काही प्रॉब्लेम असल्यामुळे। तर आतापासून आपले दररोज व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून टाका आणि बाजूचं बेलचं बटन ऑल ओव्हर सेट करा, जेणेकरून आपण जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल। तर चला व्हिडिओला सुरू करूया। सर्वप्रथम सर्व मटेरियल तुम्ही आपल्या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करून घ्या मित्रांनो। त्याच्यानंतर अलाइट मोशन ॲप ओपन करून प्रोजेक्टमध्ये जा अशा प्रकारे, आणि इथं सर्वप्रथम तर बीटीमार्क प्रोजेक्ट ओपन करा। ओपन केल्याच्यानंतर इथं काय करायचं आहे, तुम्हाला प्लसवर टच करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन ऑल ओव्हर सेट करून तुम्हाला एक काय करायचं आहे, एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर ज्याचा काय तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही इथे ॲड करून घ्या। मी तर हा फोटो ॲड करून घेतो, एकदम शेवटपर्यंत जाऊन या फोटोला फुल करून घेतो मित्रांनो। त्याच्यानंतर 4 सेकंद 2वर जाऊन एक इथे याला कट पाडून घेतो अशा प्रकारे। कट पाडल्याच्यानंतर ह्या फोटोला अशा प्रकारे खाली घेऊन येतो अशा प्रकारे बघू शकता। त्याच्यानंतर इथे एक बीट पासलेले। त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डबल तुम्हाला जे आहे याच्यावर टच करून मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक हे करायचं आहे मित्रांनो। मी जी काय PNG दिली आहे ती PNG ॲड करून घ्यायची आहे। तर बघू शकता ही अशा प्रकारे PNG घ्यायची आहे, अशा प्रकारे जी आपली ही आहे मित्रांनो। अशा प्रकारे घेतल्याच्यानंतर एकदम शेवटपर्यंत जाऊन याला फुल करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे फुल करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला इथून बाहेर यायचं आहे, HDR इफेक्टमध्ये जायचं आहे। त्याच्यानंतर इथे टच करून तुम्हाला काय करायचं आहे, सिलेक्ट ऑल लेअरवर टच करून काय करायचं आहे, कॉपी लेअर करून घ्यायची। त्याच्यानंतर इथून बाहेर यायचं आहे, डबल बीटमार्क प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। त्याच्यानंतर डबल काय करायचं, इथे टच करून इथे पेस्ट लेअर करून द्यायची अशा प्रकारे। पेस्ट लेअर केल्याच्यानंतर जी आपली जी काय PNG असेल वरती त्याला अशा प्रकारे वरती आणून घ्यायचे। अशा प्रकारे लागणार आहे इफेक्ट। लागल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा इथून बाहेर यायचं आहे। बाहेर आल्याच्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपल्याला ॲड करायचे, त्यासाठी शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। सर्वप्रथम तर या इफेक्टवर टच या शेपवर टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट करायचं आहे। त्याच्यानंतर इथून बाहेर यायचं आहे, डबल बीटमार्क प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। गेल्याच्यानंतर पहिल्यांदा या फोटोवर टच करायचं आहे आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर टच करून याला पेस्ट करून अशा प्रकारे इफेक्ट द्यायचा आहे। द्यायच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन इथे कलरवर जाऊन जे मित्रांनो 4 नंबरचं जे ऑप्शन आहे ते 4 नंबरच्या ऑप्शनवर टच करून द्यायचं अशा प्रकारे। त्याच्यानंतर अशा प्रकारे ब्लॅक इफेक्ट लागणार आहे। लागल्याच्यानंतर अशा प्रकारे बघू शकता कडक असा इथे इफेक्ट लागणार आहे। त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा इथून बाहेर यायचं आहे। बाहेर आल्याच्यानंतर डबल शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या शेपचा इफेक्ट आहे त्यावर टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथून बाहेर यायचं आहे, डबल बीटमार्क प्रोजेक्टमध्ये जायचं आहे, आणि जो फोटो आहे मित्रांनो या फोटोवर यायचं आहे 4 सेकंद 2च्या पुढच्या त्यावर येऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर टच करून पेस्ट करून द्यायचे अशा प्रकारे। याला इफेक्ट जे आहे फोटो पेस्ट करून इफेक्ट पेस्ट करून द्यायचे सॉरी। त्याच्यानंतर इथे 4 सेकंद 2वर येऊन इफेक्ट प्लसवर टच करून चौकोनी शेप घ्यायची आणि एकदम शेवटपर्यंत जाऊन याला फुल करून घ्यायचं अशा प्रकारे। वरती 3 डॉटवर टच करून या 5 नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन ब्लॅक कलर करून घ्यायचा अशा प्रकारे। घेतल्याच्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन याची ऑपेसिटी अशा प्रकारे 20च्या जवळपास ठेवायची, तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता। त्याच्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं ब्लिंक नावाचा इफेक्ट घ्यायचा आहे आणि या इफेक्टला 11 जे आहे 11च्या समोर ठेवायची। इथं बघू शकता, इथं आपण मी किती ठेवलेलं आहे बघू शकता, इथं 12 ठेवलेले आहे मी मित्रांनो। Z12 ठेवल्याच्यानंतर या शेपला अशा प्रकारे याच्या खाली आणायचे अशा प्रकारे, एकदम फोटोच्या वरती आणल्याच्यानंतर अशा प्रकारे इफेक्ट लागणार आहे। थोडं आपण जे आहे ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी कमी करून घेऊया केलेले आहे। त्याच्यानंतर अशा प्रकारे इफेक्ट लागले। त्याच्यानंतर इथे वरती टच करून हा व्हिडिओतून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। हा व्हिडिओतून 100% एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या व्हिडिओला या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊ शकता। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।